एकत्र होण्याबाबत काही असतं तर शरद पवारांना शपथविधीला बोलावलं असतं, अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे, असंही पुढे महाजन म्हणालेत. एकत्र होण्यासारखं काही असतं किंवा काय तर मग त्यांनी त्यांना बोलवलं असतं, आमंत्रण दिलं असतं. पण मला वाटतं की धावपळीमध्ये हा सगळा कार्यक्रम आहे, त्यामुळे छोट्याखानी हा कार्यक्रम आहे, त्यामुळे सर्वांनाच तिथे बोलवलं असं मला वाटत नाही. पण तरीसुद्धा हा राष्ट्रवादी काँग्रेसमधला अंतर्गत विषय आहे. त्यांनी दोघांनी ठरवायचं आहे काय करायचं काय नाही. पण ते आमच्यासोबत आहेत हे नक्की आहे. एकत्र झाले तरी आम्हाला आनंद आहे, नाही झाले तर मला वाटतं त्यांचं चाललेलं आहे, आमच्यासोबत ते आहेतच. हा सर्वस्वी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे पवारसाहेबांचा आणि तो सुमित्रा वहिनींचा ताईंचा हा विषय आहे. त्यांनी ठरवावं, आम्हाला त्यात कुठली अडचण नाही.